प्रांत आधारित भाषा आधारित त्यावेळी राज्य निर्मिती झाली होती. म्हणजे भाषेच्या वरती आधारित अशी प्रांत निर्मिती झाली आणि त्यात भाषा आधारित त्यावेळी झाली. त्यावेळी गोवा स्वतंत्र झाला नव्हता आणि गोवा स्वतंत्र न झाल्या कारणाने गोवा वेगळा पण राहिला होता आणि गोवा वेगळा राहायला पाहिजे हा नंतरचा 1961 पासून 67 पर्यंत सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. ओपिनियन पोल हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि भाषेच्या आधारावरती गोवा हे वेगळं राज्य, कोकणी या भाषेच्या आधारावरती गोवा हे वेगळं राज्य त्यावेळी ठरवलं गेलं. बट मी कुठेही असं म्हणणार नाही आहे की मराठीला दुय्यम दर्जा गोव्यामध्ये कधीही दिला जात नाही आहे, यापुढेही दिला जाणार नाही आहे. दुय्यम दर्जा ही समानतेने म्हणजे कोकणीला जेवढा दर्जा आहे त्याचप्रमाणे म्हणजे आता बरेच जण मध्येच परत रोमी कोकणीला पण राज्यभाषेचा दर्जा द्या वेगवेगळे विषय प्रत्येक वेळी काढत असतात. मी काही त्याच्यावरती म्हणजे मला कुठलाही विषय पॉलिटिसाईज करायचा पण नाही आहे. पण आत्ताच्या घडीला आपण जर एखादं वातावरण निर्मिती केली, आपण जर एखादा त्या दृष्टीने म्हणजे भावी पिढीच्या निर्माणासाठी अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या निर्मितीने म्हणा किंवा वेगवेगळ्या साहित्यिक एकत्र येऊन तर आपण खूप चांगल्या पद्धतीने या राज्यामध्ये कोकणी आणि मराठी ही बरोबरीने समानतेने गेली कित्येक वर्ष म्हणजे फक्त 1961 पासून म्हणणार नाही, पोर्तुगीज कालीन सुद्धा समानतेने लोक कोकणी बोलतात, मराठी वाचतात, मराठी लिहितात. पण आपण मुद्दामून सांगतोय की माझ्या टेन्युअरच्या काळामध्ये जर आपण मराठी पत्र माझ्या राज्यभाषा संचालनाला जर दिलं तर तुम्हाला उत्तर मराठी भाषेतूनच मिळणार एवढं मी हक्काने सांगू शकतो. आणि त्याचबरोबर कोकणी आणि मराठी या दोन्ही भाषा म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटला आम्ही आता शिकवत आहोत की इन फ्युचर नॉट ओन्ली फक्त राज्यभाषेलाच नाही तर राहिलेल्या डिपार्टमेंटला सुद्धा जरी तुम्ही मराठी किंवा कोकणीतून पत्र जरी दिलं, एखाद्याने मराठीने जरी विचारलं असेल तरी त्याला मराठीतून उत्तर मिळावं यासाठी माझा प्रयत्न आहे. हाच तो समानतेचा दर्जा असं मी म्हणेन.